विचार केला तर एका बाजूला आपल्याला उस्मान पाहायला मिळेल, तर ऑल सोमेश्वर संघाकडून आपल्याला अरसलान वाडकर उर्फ जॉन्टी पाहायला मिळेल. उस्मानचा जर का आपण विचार केला तर ह्या स्पर्धेमध्ये चांगला गोलंदाज ठरलाय. मुंबईला विलाम करणारा खेळाडू पाहायला मिळालाय. मागच्या सामन्याचा हिरो ठरलाय. मॅन ऑफ द मॅचचा किताब उस्मानने जिंकलेला पाहायला मिळालाय. केवळ आणि केवळ एकच धाव इथे खर्च केली होती. एका गड्याला इथे गारद केलं होतं मागच्या सामन्यामध्ये. गोलंदाज आपल्याला जयभरी मुरुगोडा संघाचा आयकॉन खेळाडू उस्मान पाहायला मिळतोय. नक्कीच थोडा वेळ जाऊ देतो, प्रत्येक चेंडूवरती वेळ घेतो, सेट होतो गोलंदाजी मार्क वरून आणि तदनंतर चेंडू फेकतो. अप्रतिम गोलंदाजी आहे. उत्कृष्ट टप्पा वारंवार त्याच्या माध्यमातून मेंटेन केला जातो. अतिरिक्त धावा समोरच्या संघाला देत नाहीये. चांगली गोलंदाजी करण्यात उस्मान माहीर आहे. त्याला देखील माहिती आहे हा सामना करो या मरोसाठी आपल्याला पाहायला मिळेल. ऑल सोमेश्वरच्या संघाचा विचार केला तर पुन्हा एकदा उस्मान तयार गोलंदाजी मार करून थोडासा वेळ नक्कीच घेतोय, सेट होतोय. स्ट्रायकिंग एंडवरती आपल्याला एक हार्ड हिटर फलंदाज राजापूरला विलाम करणारा जॉन्टी पाहायला मिळतोय. बॅट टकून नक्कीच उस्मानाच्या गोलंदाजीचं आव्हान केलं जात आहे. पहिला आजचा चेंडू मोठा फटका समोरच्या दिशेने खेळला जात आहे. नक्कीच साईल कडून आपल्याला चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. निर्धाव चेंडूची ते सांगता घडताना पाहायला मिळाले. नक्कीच मोठ्या फटक्यांची अपेक्षा असेल. 41 धावांचा पाठलाग करत ऑल सोमेश्वरा संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झालाय. जॉन्टीला येते दमखम दाखवावा लागेल. आयकॉन स्वरूपात ऑल सोमेश्वर या संघाकडून खेळताना पाहायला मिळतोय. जॉन्टी राजापूर गावाला विलाम करतोय. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होतोय. पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच राईट नाम राऊंड विकेटने पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात करतोय. नक्कीच गोलंदाजी मार करून उस्मान आपल्याला थोडासा वेळ घेताना पाहायला मिळालाय. सेट नक्कीच होत आहे. पुन्हा एकदा पुढील चेंडू पहिल्या पंचाक प्रगतीपथावर असताना येणारा अजूनही दुसरा चेंडू पाहायला मिळेल. नक्कीच जॉन्टीकडून सुद्धा इथे वेळ घेतला जातोय. सेट नक्कीच जॉन्टी सुद्धा होताना पाहायला मिळेल. बॅट टेकून आव्हान केले जात आहे. उस्मान पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून तयार होत आहे. दुसरा चेंडू असेल. पहिल्या चेंडू जर अप्रतिम टप्पा मेंटेन केला होता. दुसरा चेंडू इथे मात्र मोठा फटका खेळला जात आहे. स्मिथ कडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. चांगलीच दाद आपल्याला सर्व खेळाडू स्मिथला देताना पाहायला मिळालेत. नक्कीच आपल्या संघासाठी 6 धावांचं योगदान देताना स्मिथ शिवलकर पाहायला मिळाला. नक्कीच स्मिथची बॅट इथे आपल्याला बोलताना पाहायला मिळेल नाही, परंतु ते क्षेत्ररक्षण अप्रतिम केलं जात आहे. निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता होते. 2 चेंडू सलग इथे निर्धाव फेकले देखील जात आहेत. 41 धावांचा पाठलाग करायचा. इथे मात्र पॉवर प्लेचा नक्कीच उपयोग केला पाहिजे. पुन्हा एकदा अरसलान स्ट्रायकिंग एंड वरतून तयार होताना पाहायला मिळतंय. गोलंदाज पुन्हा एकदा तयार असेल. पंचांच्या उजव्या हाताकडून पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज. इथे मात्र ऑफसाईडच्या दिशेने मोठा फटका खेळला होता. फैजान कडून चांगलं क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची वारंवार इथे सांगता घडताना पाहायला मिळाले. अजूनही संघाचं खातं खोललं नाहीये. उर्वरित अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. 2 चेंडूवरती 2 घणाघाती प्रहार इथे येणं नक्कीच गरजेचं असेल. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. संघाचं खातं अजूनही खोललं नाहीये. 2 चेंडूंवरती मोठे प्रहार घेणं नक्कीच गरजेचं असेल. इथे मात्र लेक्साच्या दिशेने मोठा फटका खेळला होता. गौरव मडवीच्या माध्यमातून चांगले क्षेत्ररक्षण झालं. निर्धाव चेंडूची पुन्हा सांगता घडताना पाहायला मिळाले. चांगली गोलंदाजी आपल्याला उस्मानच्या माध्यमातून पाहायला मिळाले. तो दाखवून देतोय मुंबई ते सोमेश्वर हे मी अंतर का कापून ही स्पर्धा खेळण्यासाठी आलोय. पुन्हा एकदा उस्मान तयार. पहिल्या पंचकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. चांगली गोलंदाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाले. इथे मात्र मोठा फटका खेळला होता. चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला स्मिथ शिवलकरच्या माध्यमातून पाहायला मिळालं. नक्कीच इथे मेडन ओव्हर आपल्याला पाहायला मिळाले. पहिल्या पंचकाचा खेळ इथे संपतोय. संघाचं खातं अजूनही खोललं नाहीये. म्हणजेच काय तर समीकरण क्रीडांगणाच्या आतमध्ये बदललंय. येणाऱ्या अजूनही 15 चेंडूंवरती 41 धावांची गरज असेल. चांगली गोलंदाजी आपल्याला उस्मानच्या माध्यमातून पाहायला मिळाली. नक्कीच मेडन ओव्हर टाकण्यात इथे सफल होताना पाहायला मिळालाय. उत्कृष्ट गोलंदाज आहे. SPL सारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती खेळताना ॲज आयकॉन म्हणून जयभरी मुरगुड्या संघाकडून खेळतोय. चांगली गोलंदाजी दमखम दाखवतोय. प्रत्येक सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी करतोय. अप्रतिम टप्पा इथे वारंवार त्याच्या माध्यमातून मेंटेन केला जातो. नक्कीच या सामन्यामध्ये सुद्धा मेडन ओव्हर फेकण्यात तो सफल झालाय.
नक्कीच आता स्मिथ वरती विश्वास दाखवला जात आहे. उत्कृष्ट गोलंदाज आहे